केरळ देशांतु गोश्रीपुरांतु कोंकणी भक्षमेळ दिनाचो संरंभू जीएसबी समाजाक श्रेष्ठयो संरंभू समाज बांधवांक उत्तम संरंभू भक्ष मेळेंतु सर्वांकै स्वागत कोंकणी सुदिनांतु सुस्वागत सर्वै जनांक हृदयांग स्वागत शुभ संभ्रमांतु सुस्वागत अनेक तराचे कोंकण्याले खाण रुचीन अमूल्य ते आमगेले खाण विभव समृद्ध स्वादिष्ट भोजन आरोग्याक चांग आमगेले भोजन आमगेले पूर्विकांनी कोरचे खाण युवजनांक आमकां परिचयू दिवुया असमू आमकां खाणाचे प्रमाण देश विदेशांतू प्रचारू करूया बांधवानो सज्जनानो आमचे ಒಟ್ಟು अय्याय भक्षमेळ संभ्रमू विजय लक्ष्य पावूया कोंकणी संस्कारू आमकां राखूया एकमेळू सर्वांकै प्रयत्न करूया केरळ देशांतु गोश्रीपुरांतु कोंकणी भक्षमेळ दिनाचो संरंभू जीएसबी समाजाक श्रेष्ठयो संरंभू समाज बांधवांक उत्तम संरंभू केरळ देशांतु गोश्रीपुरांतु कोंकणी भक्षमेळ दिनाचो संरंभू जीएसबी समाजाक श्रेष्ठयो संरंभू समाज बांधवांक उत्तम संरंभू उत्तम संरंभू